नमस्कार. आपण आता ज्या टॉपिकबद्दल बघणार आहोत हा टॉपिक जेनेटिक अँड इनहेरिटन्स मधलाच महत्त्वाचा घटक आहे. ह्याला जनरली मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स ह्या टॉपिक किंवा ह्या नावानं ओळखलं जातं. सो आपण याच्या अगोदर बघितले जेनेटिक बेसिस ऑफ इनहेरिटन्स, क्रोमोझोमल बेसिस ऑफ इनहेरिटन्स. तिसरा जो प्रकार येतो तो येतो मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स. पण आपल्या सिलेबसमध्ये याचं नाव आहे जीन, इट्स नेचर, एक्सप्रेशन अँड रेग्युलेशन. झूचा जो सेक्शन आहे ह्या झूच्या सेक्शनमध्ये जेनेटिक इंजिनिअरिंग नावाचा एक पार्ट आहे. जेनेटिक इंजिनिअरिंग नावाचा एक टॉपिक आहे. त्या टॉपिकमध्ये DNA फिंगरप्रिंटिंग, ह्युमन जिनोमिक प्रोजेक्ट, जीन थेरपी असे 3 महत्त्वाचे कन्सेप्ट्स येतात. त्यातला काही पार्ट बायोटेक्नॉलॉजीमध्ये जातो, आपल्याला माहिती आहे, आपण स्टडी केलेली आहे त्याची. पण ज्यावेळेला आपण CET पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा नीट पॉईंट ऑफ व्ह्यू दोन्ही एक्झामचं जर आपण प्रिपरेशन करत असू तर हे प्रिपरेशन करत असताना पहिले 2 म्हणजे जेनेटिक बेसिस, क्रोमोझोमल बेसिस हा जेनेटिकचा एक पार्ट, आणि मग जीन, इट्स नेचर अँड एक्सप्रेशन, त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजी, आणि त्याच्यानंतर जेनेटिक इंजिनिअरिंग. हे जे 3 टॉपिक आहेत हे 3 टॉपिक आपण एका ग्रुपमध्ये करूयात. सो जनरली आपल्या सिलेबसप्रमाणे हे 5 टॉपिक होतात, पण ह्या 5 टॉपिकचा कॉमन बेस आहे जीन, आणि म्हणून ह्या टॉपिकला खूप महत्त्व प्राप्त होतं. सो जेनेटिक बेसिस आणि क्रोमोझोमल बेसिस ह्या दोघांच्यामध्ये तुम्ही ह्याच्या अगोदर स्टडी केलेली आहे. इनहेरिटेड कॅरेक्टर्स, हेरिडिटी, त्याच्यानंतर जेनेटिक्स म्हणजे काय, व्हेरिएशन म्हणजे काय असतं. सो ह्या टॉपिकमध्ये जीन्स ह्या टॉपिकमध्ये तुम्ही स्टडी केली आहे DNA आणि RNA हे 2 महत्त्वाचे फॅक्टर. आता ह्या 5 टॉपिकची जर एकत्र स्टडी करायची असेल तुम्हाला CETसाठी तर एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या. टॉपिक किंवा हे जे 5 पॉईंट आहेत किंवा 5 टॉपिक आहेत हे 5 टॉपिक आपण एकत्र करूया आणि टॉपिकला सुरुवात करूया DNA पासून. पण मुद्दा इथे येतो की DNA जो आहे हा DNA किंवा ह्या DNA पासूनच सुरुवात का. जीन्स टॉपिक जर तुम्ही बघितला तर जीन्स टॉपिक्समध्ये सुरुवातीला 3 एक्सपेरिमेंट्स तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये पहिला तुम्ही बघितला होता ग्रिफिथ एक्सपेरिमेंट, त्याच्यानंतर दुसरा बघितला होता अवेरी मॅक्लिऑड अँड मॅककार्टे एक्सपेरिमेंट, आणि तिसरा जो बघितला तो हार्शी अँड चेस एक्सपेरिमेंट. ह्या 3 एक्सपेरिमेंटमधून तुम्ही ही गोष्ट शिकलात की DNA इज ए ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल. म्हणजे ग्रिफिथनी सांगितलं होतं की एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये काहीतरी ट्रान्सफॉर्म होतं, पण ते ट्रान्सफॉर्म नेमकं काय होतं. सो ते क्लिअर करण्यासाठी ग्रिफिथनी ज्यावेळेला एक्सपेरिमेंट केला तो एक्सपेरिमेंट केल्याच्या नंतर 16 वर्षांनी अवेरी, मॅक्लिऑड अँड मॅककार्टी ह्या तिघांनी तोच एक्सपेरिमेंट पुढं कंटिन्यू केला असं आपण म्हणूयात. आणि त्या एक्सपेरिमेंटच्या शेवटी त्यांना असं कळालं, म्हणजे ग्रिफिथने जे सांगितलं होतं काहीतरी ट्रान्सफॉर्म होतं एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये, त्याच्यावरती अवेरी, मॅक्लिऑड आणि मॅककार्टी ह्या तिघांनी शिक्कामोर्तब केला. त्यांनी काय सांगितलं की एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये जे ट्रान्सफॉर्म झालं त्या ट्रान्सफॉर्मिंग मटेरियलला DNA असं नाव दिलं. मग DNAला आपण ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल म्हटलंच आहे, पण DNAला दुसरं एक नाव येतं, त्याला आपण जेनेटिक मटेरियल असं सुद्धा म्हणतो. आता जेनेटिक मटेरियल का म्हणायचं आहे तर जेनेटिक मटेरियल म्हणण्यापाठीमागचं कारण DNA वरती जीन्स प्रेझेंट असतात. सो आपल्याला हे माहिती आहे की नंबर ऑफ जीन्स कम्स टुगेदर टू फॉर्म DNA, आणि DNA जो आहे ह्या DNA पासून क्रोमॅटिन मटेरियल बनतं, म्हणजेच क्रोमोझोम बनतो. आणि आपल्याला माहिती आहे की क्रोमोझोम इज थोडक्यात ओरिजिन ऑफ लाईफ आपण म्हणूयात. क्रोमोझोमपासून पुढं काय काय झालं हे तुम्ही जेनेटिक बेसिस आणि क्रोमोझोमल बेसिसमध्ये बघितलं आहे. सो आता आपण DNAला किती महत्त्व आहे इथंपर्यंत आलो. सो आपल्याला हे कळालं DNAला खूप महत्त्व आहे, कारण तो जीन्स त्याच्यावरती प्रेझेंट असतात, तोच ट्रान्सफर होतो, आणि क्रोमोझोममध्ये पण तोच असतो, आणि म्हणून आपण DNAची स्टडी करणार आहोत. मग आता DNAच्या सिंगल फ्रॅगमेंटला, म्हणजे जेवढा DNA आहे त्या DNAचे आपण जेवढे कटिंग करू, जेवढे तुकडे करू, त्या प्रत्येक तुकड्याला, त्या प्रत्येक फ्रॅगमेंटला आपण जीन असं नाव देणार आहोत. आणि मग त्या जीनचं नेचर कसं असतं, एक्सप्रेशन कसं असतं, तो जीन रेग्युलेट कसा केला जातो, हे सगळं तुम्ही ह्या दुसऱ्या टॉपिकमध्ये शिकलात. आणि म्हणून त्या टॉपिकला होल
मोलेक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स असं तुम्ही नाव दिलं. आता बघा, ज्या वेळेला तुम्हाला कळतं की DNA इज ए ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल, तर मग आपल्याला काय करावं लागेल, तर त्या DNAची फिजिकल स्टडी करावी लागेल. म्हणजेच DNAचं फिजिकल स्ट्रक्चर कसं असतं ते बघावं लागेल. DNAचं फिजिकल स्ट्रक्चर झाल्याच्या नंतर DNAमध्ये केमिकल्स कुठली कुठली असतात, म्हणजे DNAचं केमिकल स्ट्रक्चर काय आहे ते बघायला लागेल. मग सुरुवातीला तुम्ही त्या टॉपिकमध्ये DNAचं फिजिकल आणि केमिकल स्ट्रक्चर स्टडी केला, आणि मग एकदा तुमच्या लक्षात आलं की DNA इज ए डबल स्टँडर्ड स्ट्रक्चर आणि DNA वरती 4 प्रकारचे नायट्रोजन बेस पेअर्स असतात, ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन आणि ग्वानिन, हे तुम्ही बघितलं. मग तुमच्या हे लक्षात आलं की DNA डबल स्टँडर्ड स्ट्रक्चर आहे आणि 2 स्टँडच्या मध्ये फॉस्फोडायस्टर लिंकेज असतो, त्याच्यामध्ये बॉन्ड्स असतात आणि ते जे बॉन्ड्स आहेत हे बॉन्ड्स नायट्रोजन बेसमध्ये बनलेले असतात, म्हणून त्यांना आपण नायट्रोजन बेस पेअर्स असं म्हटलं. त्या 2 नायट्रोजन बेस पेअर्स मधली नेमकं डिस्टन्स किती असतं, ते डिस्टन्स आपल्याला कळालं की आपल्याला एका मेजर ग्रूवचं डिस्टन्स काढता आलं होतं. मग एका मेजर ग्रूववरून आपण टोटल DNAचं स्ट्रक्चर काढू शकत होतो, DNAची लेंथ काढू शकत होतो, बेस पेअर्स किती आहेत ते बघू शकत होतो. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पुढे येतातच. मग आता DNA तुम्हाला कळाला की DNAचं रेप्लिकेशन कसं केलं जातं, हा त्या टॉपिकमधला महत्त्वाचा पार्ट होता. DNA समजला. मग आता DNAचं रेप्लिकेशन कसं केलं जातं, म्हणजे एका DNAचे 2 DNA कसे केले जातात. सो त्याच्यासाठी एक प्रोसेस आहे, आपण बघितलं की DNA कसा फोर्क, त्याचा इन्व्हर्टेड फोर्क तयार होतो, 2 स्टँड्स एकमेकापासून दूर कसे जायला लागतात, जिथून DNA रेप्लिकेटिंग सुरू होतं त्या पॉईंटला आपण काय म्हणणार आहोत, आणि मग नवीन तयार झालेल्या जे 2 स्टँड्स सेपरेट झाली त्यांच्याबरोबर जी नवीन स्टँड्स तयार झाली त्यांना आपण काय म्हटलं, आणि पुन्हा त्या 2 स्टँड्समध्ये बेस पेअरिंग कसं झालं हे आपण शिकलेलो आहोत. सो ह्याला आपण म्हटलं होतं रेप्लिकेटिंग ऑफ DNA. त्याच्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे DNAचं पॅकेजिंग कसं करायचं. ह्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की त्या DNA वरती चार्ज कुठला असतो. कारण त्या DNAचा चार्ज एकदा तुम्हाला समजला की DNAच्या चार्जनुसार DNA पॅक कसा केला जातो हे आपल्या लक्षात येईल. सो आपण तिथं बघितलं होतं DNA जो आहे तो DNA हिस्टोन प्रोटीनच्या भोवती बाइंड केला जातो, की ज्याच्यामुळे DNA जो आहे तो DNA त्याच्याभोवती फिरतो आणि एक प्रॉपर बंच तयार होते. त्या बंचला काय नाव आहे ते पण आपण बघितलं. सो DNA पॅकेजिंग नंतर मग आपण आलो RNAकडं, आणि RNAच्या 3 टाईप्स आपण बघितल्या. आता DNA आणि RNA हे ज्यावेळेला दोन्ही आपल्याला कळालेत त्यावेळेला त्या दोघांची फंक्शन्स बघणं पण आपल्याला गरजेचं होतं. आता आपण असं बघितलं की DNAचं इंडिव्हिज्युअल फंक्शन वेगळं आहे, म्हणजे DNA जेनेटिक मटेरियल म्हणून काम करतो. RNA जे आहेत ह्या RNAमध्ये 3 प्रकार येतात, tRNA, rRNA, mRNA. ह्या तिघांची पण फंक्शन्स वेगळे आहेत. पण ज्यावेळेला DNA आणि RNA दोघंजण एकत्र येतात त्यावेळेला त्या दोघांच्यापासून एक नवीनच फंक्शन परफॉर्म केलं जातं, त्याला आपण प्रोटीन सिंथेसिस असं म्हटलं. आणि मग प्रोटीन सिंथेसिसमध्ये पुन्हा 2 स्टेप्स आपण बघितल्या होत्या, ट्रान्सक्रिप्शन एक आणि ट्रान्सलेशन एक. ह्या 2 स्टेप्स नंतर पुढे जाऊन आपण टॉपिकच्या एंडला गेलो होतो, व्हॉट इज ओपेरॉन, आणि मग त्याच्यानंतर जेनेटिक इंजिनिअरिंगचा पार्ट चालवतो, DNA फिंगरप्रिंटिंग, ह्युमन जिनोमिक प्रोजेक्ट आणि फायनली जीन थेरपी. सो आपण पुढे बघूया. त्याच्या अगोदर हे काही MCQज आहेत ते आपण पटकन सोडून घेऊयात, त्या टॉपिकशी रिलेटेड असणारे. ह्याच्यामध्ये बघा पहिला MCQ असा येतो, विच ऑफ द फॉलोइंग इन यूकॅरियोट्स. यूकॅरियोट्समध्ये खालीलपैकी कोण असतो, DNA असतो, RNA असतो, हिस्टोन्स असतात का न्यूक्लिक प्रोटीन असतं. सो आपल्याला हे माहिती आहे यूकॅरियोट आणि प्रोकॅरियोट ह्या दोघांच्या मध्ये फरक येतो. प्रोकॅरियोटिकला आपण बॅक्टेरियल सेल म्हटलं होतं, बरोबर, आणि मग यूकॅरियोटिक सेल जे आहे ह्या यूकॅरियोटिक सेलमध्ये पुन्हा 2 फरक आले होते, ॲनिमल सेल, प्लांट सेल. सो जस्ट आपण असं म्हणूयात की यूकॅरियोटिक सेल जे आहेत ह्या यूकॅरियोटिक सेलमध्ये ह्यापैकी नेमकं काय आहे, ॲज ए ट्रान्सफॉर्मिंग मटेरियल, ॲज ए जेनेटिक मटेरियल. सो ह्याच्यामध्ये आपण सांगू शकतो की DNAच तो आहे जो यूकॅरियोट्समध्ये प्रेझेंट असतो कंपल्सरी. ह्याच्यानंतर सेकंड येतो, न्यूक्लिओसाइड्स डिफर फ्रॉम न्यूक्लिओटाइड, इट लॅक्स द. म्हणजेच काय, न्यूक्लिओसाइडमध्ये काय असतं आणि न्यूक्लिओटाइडमध्ये काय असतं. सो न्यूक्लिओसाइडमध्ये काय आणि न्यूक्लिओटाइडमध्ये काय. सो बेस, शुगर, त्याच्यानंतर फॉस्फेट ग्रुप आणि त्याच्यानंतर हायड्रॉक्सिल ग्रुप. हे 4 ऑप्शन्स आपल्याला दिलेत. हे 4 ऑप्शन्समध्ये आपल्याला योग्य तो निवडायचा आहे.
न्यूक्लिओसाइड्स आणि न्यूक्लिओटाइड्स. सो न्यूक्लिओसाइड जर आपण बघतोय तर इथं लक्षात घ्या आपल्याकडे 4 बेस पेअर्स आहेत, ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन आणि गॉनिन. हे जे 4 न्यूक्लिओसाइड्स आहेत, ह्या 4 न्यूक्लिओसाइड्समध्ये जेव्हा फॉस्फेट ग्रुप ॲड होतो त्यावेळेला त्याचा होतो न्यूक्लिओटाइड. सो इथं नायट्रोजन बेस, शुगर, फॉस्फेट ग्रुप आणि हायड्रॉक्सिल ग्रुप हे 4 ग्रुप जे आहेत, हे 4 ग्रुप एकत्र आल्याच्या नंतर आपण बघितलं होतं DNA तयार झाला. मग न्यूक्लिओसाइड म्हणजे नेमका कोण? सो न्यूक्लिओसाइड आणि न्यूक्लिओटाइड ह्या दोघांच्या मध्ये नेमका फरक काय? तर यांच्यामध्ये फरक असतो तो म्हणजे फॉस्फेट ग्रुपचा फरक असतो. ज्यावेळेला फॉस्फेट ग्रुप अटॅच होतो त्यावेळेला न्यूक्लिओटाइडचा न्यूक्लिओसाइड होतो. सो हे झालं सेकंड. त्याच्यानंतर व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन 2 सक्सेसिव्ह रंग्स इन DNA लॅडर? DNA जे आहे आपण मगाशीच बघितलं, DNA जो असतो ह्या DNAचं लॅडर लाईक स्ट्रक्चर आहे. त्याला 2 स्टँड्स असतात असं आपण सांगितलं, त्याच्यामध्ये हे सगळे बॉन्ड्स अँड द स्ट्रक्चर लुक्स लाईक लॅडर. ते लॅडरसारखं दिसतं आणि लॅडरसारखं दिसतं. मग आपण असं बघितलं होतं की एका स्टँडवरती जर ॲडेनिन असेल तर त्याचा बेस पेअर दुसऱ्या स्टँडवरती थायमिन बरोबर होतो. एकावरती जर सायटोसिन असेल तर दुसऱ्यावरती त्याचा गॉनिन असतो. आणि आपल्याला हेही माहिती आहे की ॲडेनिन आणि थायमिनमध्ये 2 आणि सायटोसिन आणि गॉनिनमध्ये 3 हायड्रोजनचे बॉन्ड्स असतात. सो इथं प्रश्न असा विचारला आहे की हे जे 2 रंग्स आहेत म्हणजेच लॅडर आपल्याला माहिती आहे त्याला आपण शिडी असं म्हणतो. सो ह्या दोघांच्या मधलं नेमकं अंतर किती आहे? ह्या दोघांच्या मधलं अंतर नेमकं किती असतं? सो त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत 34 अँगस्ट्रॉम युनिट, 3.4 अँगस्ट्रॉम युनिट, 0.34 अँगस्ट्रॉम युनिट अँड 3 अँगस्ट्रॉम युनिट. सो याच्यात आपल्याला हे माहिती आहे की 2 रन्समधलं अंतर जे आहे ते असतं 3.4 अँगस्ट्रॉम युनिट. कारण स्ट्रक्चरमध्ये तुम्ही बघितलं तर एका मेजर ग्रूवमध्ये 10 रंग्स असतात आणि एका मेजर ग्रूवचं डिस्टन्स 34 अँगस्ट्रॉम युनिट असतं. सो त्या हिशेबानं ह्या दोघांच्या मधलं अंतर 3.4 अँगस्ट्रॉम युनिट इतकं बरोबर आहे. ह्याच्यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे DNA इज डॅश चार्ज. मगाशीच मी म्हटलं कारण DNA वरचा चार्ज जो असतो आयदर पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह हा DNA पॅकेजिंगला मदत करतो. DNA जो आहे हा DNA नेहमी निगेटिव्ह चार्ज असतो. DNA फिंगरप्रिंटिंगचा तुम्ही पार्ट बघितला असेल जेनेटिक इंजिनिअरिंगच्या पार्टमध्ये. सो DNA फिंगरप्रिंटिंग जो आहे या DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये काही स्टेप्स आहेत. त्याच्यामध्ये पहिली स्टेप आहे DNA आयसोलेशन, दुसरी आहे DNA फ्रॅगमेंटेशन, तिसरी आहे DNA ॲम्प्लिफिकेशन, चौथी आहे इलेक्ट्रोफोरेसिस, पाचवी आहे साऊथर्न ब्लॉटिंग, 6वी आहे हायब्रिडायझेशन आणि मग 7वी येते त्याची डॉक्युमेंटेशन. सो महत्त्वाचा मुद्दा काय की पहिल्या स्टेपमध्ये आपण DNA आयसोलेट करून घेतलेत फ्रॉम सॅम्पल्स लाईक ब्लड, सलायवा, सीमेन, हेअर, नेल एटसेट्रा. त्याच्यानंतर सेकंडमध्ये आपण काय केलं होतं DNA घेतला, त्याचे कट केलेत विथ द हेल्प ऑफ मोलिक्युलर सीझर्स म्हणजेच त्यातल्या त्यात आपण रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस एन्झाईमचा यूज करतो आणि DNA कट करून घेतो. आणि मग ते नंबर ऑफ DNA जे आहेत दीज DNA इज अप्लाइड फॉर ॲम्प्लिफिकेशन, त्याचं ॲम्प्लिफिकेशन केलं जातं. त्या DNAची लेंथ बऱ्यापैकी सेम करून घेतली जाते आणि मग ते DNA जे आहेत हे DNA इलेक्ट्रोफोरेसिस मशीनमध्ये टाकले जातात. आता इथं महत्त्वाचा मुद्दा आहे की इलेक्ट्रोफोरेसिस मशीन जे आहे या मशीनमध्ये एक असते ॲगॅरोजची जेल आणि मग त्या जेलमध्ये 2 इलेक्ट्रोड्स डीप केलेले असतात. एक असतो ॲनोड आणि दुसरा असतो कॅथोड. आता त्याच्यामध्ये त्या ॲगॅरोज जेल जे आहे या जेलमध्ये आपण DNA जे ब्रेक केलेले आहेत हे सगळ्या DNAचे फ्रॅगमेंट्स त्या ॲगॅरोज जेलमध्ये टाकून दिले. तर होतं असं की त्या DNAवरती निगेटिव्ह चार्ज असल्यामुळं मुद्दाम ही गोष्ट लक्षात ठेवा कारण
DNA वरती निगेटिव्हली चार्ज असल्यामुळं तो जो DNA आहे तो DNA एका इलेक्ट्रोडवरती लुक्स लाईक बँडच्या पद्धतीनं अरेंज होतो आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पुढे जाऊन त्याचं साऊथर्न प्लॉटिंग करता येतं. इथं त्याचा रेफरन्स आला. आणि त्याचबरोबर ज्यावेळेला आपण DNA पॅकेजिंग केलं होतं त्या DNA पॅकेजिंगमध्ये हे जे हिस्टोन्स आहेत हे हिस्टोन्स आपण अरेंज केले होते आणि ह्यांच्या भोवती DNAचे 2 राऊंड्स केले होते. तर आपल्याला हे माहिती होतं की हिस्टोन जे आहेत हे हिस्टोन पॉझिटिव्ह चार्ज असतात आणि DNA जो आहे हा DNA निगेटिव्ह चार्ज असतो. आणि आपल्याला माहिती आहे की पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह ह्या दोघांच्या मध्ये अट्रॅक्शन असतं ज्याच्यामुळे DNA जो आहे तो DNA त्या हिस्टोनच्या भोवती काय होतो प्रॉपर पॅक होतो. आणि म्हणून इथं ह्या MCQचा आन्सर असेल DNA इज ऑलवेज निगेटिव्हली चार्ज. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे व्हॉट इज द अप्रॉक्सिमेट लेंथ ऑफ DNA इन मॅमल्स. मॅमल्समधल्या DNAची लेंथ किती आहे. आता मॅमल्समधल्या DNAची लेंथ काढायची कशी, पण त्याचे आन्सर्स आपल्याला लिहिले 2.2 सेंटीमीटर्स, 2.2 मीटर्स, 2.2 मिलीमीटर्स और 2.2 किलोमीटर्स. आता ह्यातलं नेमका आन्सर कुठला असेल तर ह्याच्यातलं जे आन्सर आहे ते आन्सर कशा पद्धतीने आहे ते आपण बघूयाच. पण त्याच्या अगोदर DNAची लेंथ कशी डिटरमाइन केली जाते आपण ते बघूयात. DNAची लेंथ डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला त्या DNAमध्ये टोटल बेस पेअर्स किती आहेत ते माहिती असलं पाहिजे. मग टोटल नंबर ऑफ बेस पेअर्स इंटू 3.4 लक्षात राहू द्या. टोटल नंबर ऑफ बेस पेअर्स इंटू 3.4 जे काय आन्सर येईल ते आन्सर असेल टोटल नंबर ऑफ बेस पेअर्स इंटू 3.4 लेंथ इज इक्वल टू लेंथ ऑफ DNA इज इक्वल टू. सो बेस पेअर जे आहेत हे बेस पेअर जर आपल्याला माहिती असतील इंटू 3.4 केला आपण. 3.4 का करतो कारण 3.4 इज इथं मगाशी MCQ आला आपला इथं 3.4 इज डिस्टन्स बिटवीन 2 सक्सेसिव्ह रंग्स. आणि 2 रंग जे आहेत हे रंग्स कुणाकुणामध्ये आहेत बेस पेअर्समध्ये. म्हणजे जर आपल्याला टोटल बेस पेअर्स माहिती असतील त्याला 3.4 जर आपण गुणतोय जे काय आन्सर येईल XYZ दॅट इज द लेंथ ऑफ DNA ती त्या DNAची लेंथ असते. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा कारण काही वेळेला हाच MCQ वेगळ्या पद्धतीने विचारला जातो. तुम्हाला टोटल दिले जातात बेस पेअर्स आणि विचारली जाते लेंथ. काही वेळेला लेंथ दिली जाते आणि विचारले जातात बेस पेअर्स. आता इथं हा फॉर्म्युला लक्षात राहू दे. व्हॉट इज द अप्रॉक्सिमेट लेंथ ऑफ DNA इन मॅमल्स. सो मॅमल जो आहे ह्या मॅमलमधल्या DNAची लेंथ असते 2.2 मीटर्स. सो लक्षात राहू द्या ह्युमनचं स्ट्रक्चर किंवा सेलमध्ये प्रेझेंट असलेल्या न्यूक्लियसचं स्ट्रक्चर किती कॉम्प्लिकेटेड असेल कारण आपल्याला हे माहिती आहे की सेल आपण नेकेड आईजनी बघू शकत नाही. जर सेल नॉर्मली दिसत नाही तर सेलच्या आतमधला न्यूक्लियस पण आपल्याला दिसणार नाही आणि न्यूक्लियसच्या आतमध्ये असलेला DNA तर ऑब्वियसली दिसणारच नाही. पण एवढ्या न दिसणाऱ्या न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असणाऱ्या DNAची लांबी असते 2.2 मीटर्स. म्हणजे आपण हा विचार करू शकतो की ह्युमन बॉडी किंवा कुठल्याही लिव्हिंग ऑर्गॅनिझमची बॉडी किती कॉम्प्लिकेटेड असेल. सो लक्षात राहू द्या 2.2 मीटर इज ए अप्रॉक्सिमेट लेंथ ऑफ DNA आणि याच्यावरून तुम्हाला त्याचे बेस पेअरसुद्धा डिसाईड करता येतील. पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे ओरिजिन पॉईंट ऑफ DNA रेप्लिकेटिंग इज. DNA जिथून रेप्लिकेट व्हायला सुरू होतो त्या पॉईंटचं नाव काय किंवा त्याला आपण काय म्हणणार आहोत. ॲक्टिवेटिंग पॉईंट, इनिशिएटिंग पॉईंट, रेप्लिकेटिंग पॉईंट और अनवाइंडिंग पॉईंट. सो लक्षात राहू द्या आपण ज्या वेळेला DNAचं रेप्लिकेशन बघितलं. सो DNAचं रेप्लिकेशन बघत असताना इन्व्हर्टेड वाय शेप स्ट्रक्चर त्याचं फॉर्म होतं DNAचं. हा जो पॉईंट आहे ह्या पॉईंटपासून DNAचे 2 स्टँड सेपरेट झालेत. ह्या पॉईंटचं नाव काय असा प्रश्न येतो. सो ह्या पॉईंटला आपण इनिशिएटिंग पॉईंट असं म्हणतो कारण तिथून DNAचं रेप्लिकेशन स्टार्ट होतं. सो आन्सर विल बी इनिशिएटिंग पॉईंट ऑफ DNA रेप्लिकेटिंग. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन विच एन्झाईम रिमूव्ज DNA प्रायमर फ्रॉम न्यूली फॉर्म्ड स्ट्रँड. म्हणजे तो ह्यालाच जोडून क्वेश्चन आहे. हे जे ओल्ड स्टँड आहे हे जुनं स्टँड, हे पण जुनं स्टँड. आता आपल्याला माहिती आहे आपण त्या प्रोसेसमध्ये बघितलं आहे की ह्याच्यावरती हे जे ओल्ड स्टँड आहे ह्या ओल्ड स्टँडलाच लागून त्याला पॅरलली DNA डिपेंडिंग
आर एन ए प्रायमर अरेंज होतो. म्हणजे इथं आर एन ए प्रायमर अरेंज होतो आणि मग त्याच्यावरती स्टँड तयार होतो. आता इथं जो आर एन ए प्रायमर अरेंज झाला आहे त्या आर एन ए प्रायमरला कोण रिमूव्ह करणार त्या स्टँडवरून, हा प्रश्न येतो. सो लक्षात राहू द्या, आर एन ए प्रायमर जो आहे ह्या आर एन ए प्रायमरला लक्षात राहू द्या, आर एन ए प्रायमर हा डी एन ए पॉलिमरेज म्हणजे डी एन एचं स्टँड तयार करण्यासाठी गरजेचा आहे. मग आर एन ए प्रायमर जो आहे ह्या आर एन ए प्रायमरला तिथून रिमूव्ह करण्यासाठी आर एन ए प्रायमेज हे एन्झाईम यूज केलं जातं. लक्षात राहू द्या. सो ऑप्शन त्याचा असेल आर एन ए प्रायमेज. त्याच्यानंतर पुढे जाऊयात, रिमूव्हल ऑफ इंट्रॉन्स अँड एक्झॉन्स कॉल्ड ॲज. आता हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन येतो प्रोटीन सिंथेसिस या पार्टमधून. तर प्रोटीन सिंथेसिस पार्टमध्ये आपण बघितले ट्रान्स्क्रिप्शन आणि ट्रान्सलेशन असे दोन पार्ट आहेत. सो त्याच्यापैकी पहिला जो ट्रान्स्क्रिप्शन आहे म्हणजे कोडिंग ऑफ नायट्रोजन बेस पेअर ऑन मॅसेंजर आर एन ए. ट्रान्स्क्रिप्शन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती इंट्रॉन्स आणि एक्झॉन्स असे दोन बँड्स तयार होतात. आपल्याला माहिती आहे हा मॅसेंजर आर एन ए आणि ह्या मॅसेंजर आर एन एवरती ह्या अशा पद्धतीनं नायट्रोजन बेस अरेंज होतात. जे क्लोजली अरेंज त्यांना आपण एक्झॉन्स असं म्हटलं आहे आणि जे लूजली अरेंज आहेत त्याला आपण एंट्रॉन्स असं म्हटलं होतं. आणि क्वेश्चन असा आहे, रिमूव्हल ऑफ एंट्रॉन्स फ्रॉम एक्झॉन्स म्हणजे हा एक्झॉन रिमूव्ह होणं, दोन एक्झॉनच्या मधला इंट्रॉन रिमूव्ह होण्याच्या प्रोसेसला काय म्हणायचं आहे. सो त्याचा आन्सर लक्षात राहू द्या, इथं आहे स्लिसिंग, इथं आहे स्प्लिसिंग. सो बऱ्याच वेळेला घाईघाईनं आपण चुकून जातो, आपल्याला स्प्लिसिंग लिहायचं असतं, आपण लिहितो स्लिसिंग. सो त्याचा आन्सर आहे स्प्लिसिंग, हे लक्षात घ्या. सो स्प्लिसिंगची डेफिनेशन बुकमध्ये दिलेलीच आहे. स्प्लिसिंग इज रिमूव्हल ऑफ इंट्रॉन्स फ्रॉम एक्झॉन्स. हा 8वा क्वेश्चन. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे AUG. सो व्हॉट इज मीन बाय AUG? सो AUG इज ए जेनेटिक कोड, स्टँड्स फॉर मिथिओनिन. AUG जो आहे हा AUG मिथिओनिन कोड रिप्रेझेंट करतो. आपल्याला माहिती आहे मेसेंजर आर एन एचा स्टार्टिंग कोडॉन हा नेहमी मिथिओनिनच असतो आणि तो AUG ह्या स्टँडनं किंवा कोडनं जेनेटिक कोडनं स्टँड केला जातो, रिप्रेझेंट केला जातो. हा आपला 9वा क्वेश्चन. नेक्स्ट, फादर ऑफ DNA फिंगरप्रिंटिंग इज. महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण ह्याच्यामध्ये दोन सायंटिस्ट आहेत ज्या दोन सायंटिस्टनी DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये महत्त्वाचा रोल प्ले केला आहे. ह्याच्यामध्ये खोराना जे आहेत, आता हे जे खोराना म्हणून सायंटिस्ट आपण जे सांगितलेत की ज्यांनी जेनेटिक कोड जे आहे जेनेटिक कोडचा चार्ट बनवला आपल्याला माहिती आहे. डॉक्टर लालजी सिंग आणि अलेक जेफ्री हे जे दोन सायंटिस्ट आहेत, ह्या दोन सायंटिस्टचं महत्त्वाचं काम आहे DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये. सो याच्यामध्ये डॉक्टर लालजी सिंग जे आहेत, हे लालजी सिंग गेल्या 2 वर्षापूर्वी एक्सपायर झाले. लालजी सिंग जे आहेत ह्यांनी अलेक जेफ्री ह्यांनी एक्सप्लेन केलेली DNA फिंगरप्रिंटिंग भारतात आणली म्हणायला हरकत नाही. कारण DNA फिंगरप्रिंटिंगचे फादर आहेत अलेक जेफ्री आणि ह्या अलेक जेफ्रीने जी फिंगरप्रिंटिंगची प्रोसेस केली ही प्रोसेस फॉलो करत डॉक्टर लालजी सिंग यांनी स्नेकचे क्रोमोझोम यूज करून भारतामध्ये DNA फिंगरप्रिंटिंगचा प्रॉपर एक्सपेरिमेंट कंप्लीट केला होता. सो लक्षात राहू द्या, DNA फिंगरप्रिंटिंग जे आहेत ह्या DNA फिंगरप्रिंटिंगचे फादर अलेक जेफ्री म्हणून ओळखले जातात. थँक्यू.